नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज आपण झटपट नाश्त्यासाठी एक स्पेशल अशी रेसिपी पाहणार आहोत। ती रेसिपी आपली असणार आहे मेथी वडा। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू। मेथी वडा बनवण्यासाठी मी इथे 2 कप मेथी घेतली आहे। मेथीला मी चांगल्या पद्धतीने साफ करून घेतला आहे। साफ केल्यानंतर पाण्याने धुवून घ्या आणि धुवून झाल्यानंतर मेथीला असं हाताने तोडून घ्यायचं आहे। तर मेथीला इथे आपल्याला सुरीने नाही कापून घ्यायचं आहे, फक्त हाताने असं मोठ्या साईज मध्ये तोडून घ्या। आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 चमचा धने आणि 1 चमचा बडीशेप असं टाकून सर्व क्रश करून घ्यायचं आहे। तर तुम्ही सुद्धा इथे पाहू शकता की मी हे थोडंसं क्रश करून घेतलंय। आता मी इथे एका बाउलमध्ये अर्धा कप पोहे घेते आणि हे नॉर्मल पोहे आहे। आता ह्यामध्ये पाणी घालून पोहे चांगले धुवून घेऊ। 2-3 वेळा हे पोहे चांगले धुवून घ्या। तर इथे पहा, पोहे मी चांगले धुवून घेतले आहेत आणि आपले पोहे सुद्धा छान फुललेले आहेत। तर हाताने ह्याला स्मॅश करून घेऊ। तर इथे पोहे स्मॅश करून झालेले आहेत। यामध्ये अर्धा कप बारीक कापलेली कोथिंबीर, उभा पातळ कापून घेतलेले 2 कांदे, 2 कप मेथी घालू। या सर्व पदार्थांना आता आपण मिक्स करून घेऊ। मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये क्रश केलेले आलं, लसूण, मिरची आणि बडीशेप, 3 चमचे सफेद तीळ, 1 चमचा मीठ इथे तुम्ही चवीनुसार घालू शकता। त्याचसोबत 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा रेग्युलर लाल मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा आमचूर पावडर, अर्धा छोटा चमचा साखर घालून मिक्स करून घेऊ। मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये अर्धा कप बेसन घालून घेऊ। तर हे बेसन सुद्धा ह्यात मिक्स करून घ्यायचे। मिक्स करताना ह्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा। तर इथे आता थोडंसं तेल घालायचं आहे। आता हे परत एकदा मिक्स करून घेऊ। मिक्स केल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि ह्याचे छोटे छोटे मीडियम साईज मध्ये गोळे करून घ्या। तर इथे पहा, मेथी वड्यासाठी छोटे छोटे गोळे तयार आहेत। आता हे वडे तळण्यासाठी मी इथे एका पॅन मध्ये तेल घेते। तेल तापल्यावर हे वडे पॅन मध्ये घालून ह्या वड्यांना शॅलो फ्राय करून घेऊ। तर ह्या वड्यांना ब्राउनिश कलर आल्यानंतर आता हे वडे एका प्लेट मध्ये काढून घेऊ। तर इथे आपले मेथी वडे तयार आहेत। ही रेसिपी तुम्ही घरी बनवून जरूर ट्राय करा आणि कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये जरूर कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच छान छान रेसिपीज बरोबर।